आज आपण बनवणार आहोत मुलांची पहिली पसंती असणारे फ्रेंच फ्राईज. मस्त अशी होणारी रेसिपी सुरुवात करूया. त्यासाठी आपण साधारण मी मध्यम आकाराचे 4 बटाटे घेतलेले आहेत. फ्रेंच फ्राईज करण्यासाठी अशा प्रकारे थोडीशी माती असलेले सालीचे बटाटे घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपण साल काढून घेणार आहोत बटाट्याची. साल काढून घेतल्यानंतर अशा प्रकारे आपण व्यवस्थित सुरीने कट करायचे आहेत. त्याचे कडेचे सर्व भाग कडेचे काढून टाकायचे आहेत. एक चौकोन आकाराचा बटाटा आपण तयार करून घ्यायचा आहे. त्यामुळे त्याचे स्लाईस आपल्याला फ्रेंच फ्राईजसाठी छान असे करता येतात. उरलेला भाग आपण भाजीसाठी किंवा पराठ्यासाठी वगैरे बटाटा शिजवून वापरू शकतो. तर अशा प्रकारे बटाटा आपण कट करून घेणार आहोत. थोडेसे मोठ्या आकाराचे असे स्लाईस आपण फ्रेंच फ्राईजसाठी कट करायचे आहेत. हे पहा, असे छान असे सर्व बटाट्याचे आपण स्लाईस करून घेणार आहोत. अगदी रेस्टॉरंट साईड अगदी बाहेर मिळतात तसेच आपण फ्रेंच फ्राईज आज तयार करणार आहोत. अतिशय सोपी आणि पटकन होणारी अशी रेसिपी आहे. तर व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा आणि माझ्यासारखेच फ्रेंच फ्राईज तुम्ही मुलांसाठी नक्की करून पहा. रेस्टॉरंटमध्ये वगैरे गेल्यानंतर मुलांना फ्रेंच फ्राईज खूप खावेसे वाटतात. तसे स्टार्टर म्हणून आपण फ्रेंच फ्राईज मागवतोच. आणि हे फ्रेंच फ्राईज आपण फ्रीझरमध्ये सुद्धा डीप करून ठेवू शकतो 15 ते 20 दिवस. हे पहा, असे मी फ्रेंच फ्राईजचे कट करून घेतलेले आहेत. पाण्यामध्ये साधारण 15 ते 20 मिनिट आपण बुडवून ठेवायचे आहेत हे कट सगळे. त्यानंतर पाण्यातून काढून आपण उकळत्या पाण्यामध्ये साधारण 2 ते 3 मिनिट फक्त हे असेच घालून ठेवायचे आहेत. पाण्याला उकळी आल्यानंतर आपण गॅस बंद करून द्यायचा आहे. 2 ते 3 मिनिटातच आपली ही प्रक्रिया पूर्ण करून घ्यायची आहे. जास्त वेळ पाण्यामध्ये मऊ होण्यासाठी ठेवायचे नाहीत. अशा प्रकारे मी पाणी निथळून घेते आहे चाळणीमध्ये. सर्व पाणी काढून घ्यायचं आहे याच्यातलं 2 ते 3 मिनिट झाल्यानंतर. आणि आपण एका स्वच्छ कापडावरती हे सुकण्यासाठी पसरून घ्यायचे आहेत. एखाद्या कॉटनच्या कपड्यावरती व्यवस्थित सर्व पसरून सुकवून घ्यायचे आहेत. एक 15 ते 20 मिनिट असेच ठेवून द्यायचे आहेत. एखाद्या कापडाने व्यवस्थित पाणी पुसून घेतले तरी चालेल ह्याच्यावरून. अशा प्रकारे मी सर्व फ्रेंच फ्राईज व्यवस्थित पुसून कोरडे करून घेते आहे. त्यानंतर आपण एका बाउलमध्ये हे काढून घ्यायचे आहेत. सुकलेले बाउलमध्ये काढल्यानंतर याच्यामध्ये आपण साधारण 2 चमचे कॉर्नफ्लॉवर वापरायचे आहे. कॉर्नफ्लॉवर घालून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये चवीपुरतं मीठ घालून द्यायचं आहे आणि तिखट देखील वापरायचं आहे. हे पहा, मी आत्ताच याला कोटिंग करून घेणार आहे आणि ह्याची स्लरी तयार करून न घेता त्याच्यामध्ये बुडवून न घेता अशा प्रकारे हे आपण व्यवस्थित टॉस करून एकत्र करून घ्यायचं आहे. कोटिंग व्यवस्थित लागावं यासाठी कोरडंच आपण टॉस करून व्यवस्थित असं सगळीकडे लावून घ्यायचं आहे. मीठ, तांबडी तिखट आणि कॉर्नफ्लॉवरची पावडर ते मिक्स झाल्यानंतर आपण तेल गरम करत ठेवायचं आहे एका कढईमध्ये. त्यामध्ये हे तयार असलेले फ्रेंच फ्राईज मस्त असे तळून घ्यायचे आहेत. तुम्हाला जर तिखट आवडत नसेल तर फक्त मीठ लावूनच कोटिंग करून असे फ्रेंच फ्राईज आपण तळून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे सर्व फ्रेंच फ्राईज आपण या तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. चवीला अतिशय सुंदर असे फ्रेंच फ्राईज आपले रेडी आहेत खाण्यासाठी. तर तुम्ही ही फ्रेंच फ्राईजची रेसिपी नक्की ट्राय करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हे देखील मला कमेंट करून सांगा.
हे पहा, अशा प्रकारे एकदम क्रंची आणि छान बाहेरच्यासारखे फ्रेंच फ्राईज आपले खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.